मुंबईच्या सायन परिसरात राहणाऱ्या ओवे कुटुंबियांनी गृह उपयोगी वस्तूंचा वापर करून आपल्या लाडक्या गणरायासाठी आकर्षक देखावा साकारला आहे. त्यांच्या या सुंदर देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाचा गजर सध्या सगळीकडे ऐकायला मिळतोय, कारण लाडक्या बाप्पाचं घरोघरी आगमन झालेलं आहे आणि या बाप्पासाठी गणेश भक्तांनी विशेष अशी सजावट देखील केलेली आहे. अशीच एक अनोखी सजावट पाहण्यासाठी यावेळी आपण आलोय सायनमधील ओवे कुटुंबियांच्या घरी. त्यांनी त्यांच्या बाप्पाची खास अशी काय सजावट केलेली आहे हे मी आपल्याला दाखवतो. या ठिकाणी आपण बघितलं तर आपल्याला पाहायला मिळेल की विविध घरात वापरणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्यांचा अगदी अनोख्या पद्धतीने वापर करून जे आहे ते बाप्पाची सजावट केलेली आहे. घरातली जी वेगवेगळी फुलं असतील किंवा समई असेल या सगळ्यांचा अत्यंत खुबीने जो आहे तो या ठिकाणी वापर केलेला आहे. फ्लॉवर पॉट असतील किंवा घरातले जे शोपीस असतील या सगळ्यांचा वापर करून बाप्पाची ही सगळी सजावट करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला फिश टँक पाहायला मिळतो, त्यामुळे घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यांचा जरा वेगळ्या पद्धतीने वापर करून जे आहे ते बाप्पाची सजावट या ठिकाणी केलेली आहे. एकूणच या सगळ्याविषयी आपण ओवे कुटुंबियांशी बातचीत करणार आहोत. हे सगळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने गणेशोत्सव असतो? गेल्या 3 वर्षापासून आमच्या घरी गणपती बाप्पा येतो आहे. हे 3रं वर्ष आहे बाप्पाचं. ॲक्च्युली आम्ही घरातल्याच गोष्टींनी, छोट्या छोट्या गोष्टींनी बाप्पाला सजवतो आहे. राधाकृष्णाची मूर्ती, फिश टँक वगैरे, ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी गणपती बाप्पाला सजवतो आहे आम्ही. म्हणजे बाहेरच्या अशा थर्माकॉलच्या वस्तू वगैरे ह्याचा काय वापर न करता फुले वगैरे किंवा टॉयज वगैरे ह्याच गोष्टीने सजवतोय बाप्पाला. खरं तर मुंबईच्या या धगधगीच्या वातावरणात कुणाला वेळत नसतो एकमेकांना भेटायला, पण गणपती बाप्पा घरी आले की एक वेगळं आनंदाचं वातावरण होतं आणि त्यावेळी आपले सगळे नातेवाईक, कुटुंबातील सगळे सदस्य आणि मित्रपरिवार यांना घरी बोलवता येतं आणि आम्ही एकत्र सगळे भेटतो आणि एकत्र हा गणपती सजवतो आणि या गणपतीचा उत्सव साजरा करतो. नक्कीच एक आनंदाचं, मांगल्याचं आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते आपल्याला घरोघरी पाहायला मिळतं आणि तशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. पुढे जमिनी सुमेश भालेराव सर, देवेंद्र कोल्हटकर, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.